भारतातील अनेक शहरांना पुराचा धोका आहे का? भविष्यामध्ये अनेक शहरं बुडणार का अशी भीती व्यक्त होतीये. कारण हवामान बदलामुळे हिमालयातील जलसाठ्यांमध्ये 14 वर्षात 9.24% वाढ झालेली आहे. केंद्रीय जल आयोगाने ऑगस्टच्या मासिक अहवालामध्ये ही माहिती दिलेली आहे. जलसाठ्यांचे एकूण क्षेत्रफळ 2011 मध्ये 5.30 लाख हेक्टर इतकं होतं, तर 2025 मध्ये ते 5.79 लाख हेक्टर पर्यंत झालेलं आहे. केंद्रीय जल आयोगाने इशारा दिलेला आहे की ग्लेशियर लेकची संख्या क्षेत्रफळ वाढल्याने त्यांच्यापासून येणाऱ्या पुराचा धोकाही वाढतो. असं पूर कधी येतील याबद्दल अचूक अंदाज व्यक्त करणं शक्य नाहीये. त्यामुळे ग्लेशियर लेकच्या स्थितीवर सातत्याने लक्ष ठेवावं लागतंय.